मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत देशपांडे. डिजिटल विज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1, तर या विषयामधील पाठ 5वा उष्णता या पाठावर आधारित या 5व्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये आज आपण विशिष्ट उष्माधारकता व विशिष्ट उष्माधारकतेचे मापन कॅलरी मापीच्या मदतीने कसं केलं जातं त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदरच्या मुद्द्यांवर आधारित आपण एकूण 4 व्हिडिओज बनवलेले आहेत. त्या 4ही व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते देखील व्हिडिओ एकदा नक्की पाहून घ्या. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये सर्वात अगोदर आपण विशिष्ट उष्माधारकता म्हणजे काय, म्हणजेच स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी कशाला म्हणतात, त्याविषयी आपण माहिती घेऊया. त्याची व्याख्या अभ्यासूया अगोदर की एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान 1 अंश सेल्सिअसने वाढविण्यासाठी द्यावी लागणारी उष्णता म्हणजे त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता आहे. म्हणजेच एक पदार्थ आहे, त्या पदार्थाचं वस्तुमान काहीतरी असेल, समजा यम इतके वस्तुमान आहे, आणि त्या यम वस्तुमानाच्या पदार्थाचं तापमान आपल्याला 1 अंश सेल्सिअसने वाढवायचं आहे. त्यासाठी जेवढी उष्णता आपल्याला द्यावी लागेल ती उष्णता म्हणजेच त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता. आता ही विशिष्ट उष्माधारकता प्रत्येक पदार्थाची वेगवेगळी असते, त्याचबरोबर ही विशिष्ट उष्माधारकता ही त्या पदार्थाच्या वस्तुमानावरती देखील अवलंबून असते. त्यानंतर ही विशिष्ट उष्माधारकता आपण स्मॉल सी या चिन्हाने दर्शवत असतो. त्यानंतर विशिष्ट उष्माधारकतेचे SI पद्धतीमधील एकक किंवा SI मापन पद्धतीमधील एकक आहे जूल प्रति किलोग्रॅम अंश सेल्सिअस, आणि CGS काय येईल, कॅलरी प्रति ग्रॅम अंश सेल्सिअस. हे झालं CGS मापन पद्धतीमधील एकक. त्यानंतर एखाद्या पदार्थाने शोषून घेतलेली किंवा गमावलेली उष्णता ही जर आपल्याला शोधायची असेल तर ती आपल्याला पुढील सूत्रांच्या मदतीने शोधता येईल. तर या ठिकाणी दिलेले की एखाद्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता ही जर C असेल आणि त्या पदार्थाचे वस्तुमान M इतके असेल व त्या पदार्थाचे तापमान ΔTने वाढविल्यास, या ठिकाणी ही चिन्ह जी आहे याला आपण डेल्टा म्हणतो, तर ΔTने त्या पदार्थाचे तापमान जर वाढविले तर त्या पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता म्हणजे त्या पदार्थाला आपण उष्णता देत आहोत, त्याचं तापमान आपण वाढवत आहोत, तर त्यावेळेस त्या पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता आपल्याला पुढील सूत्राने काढता येईल. ह्या पूर्ण पाठामध्ये केवळ एकच सूत्र आहे, त्या सूत्राची आपण माहिती घेणार आहोत. तर त्या पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता बरोबर M म्हणजे त्या पदार्थाचं वस्तुमान, त्यानंतर C म्हणजे त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता, आणि गुणिले ΔT. आता ΔT काय असेल, तर या ठिकाणी त्या पदार्थाच्या तापमानामध्ये झालेली वाढ आहे. तर केवळ एकच सूत्र आहे पूर्ण पाठामध्ये, MC ΔT. त्याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आता या ठिकाणी ΔT काय, तर तापमानामध्ये झालेली वाढ. समजा तो पदार्थ ज्या पदार्थाचं वस्तुमान M इतकं आहे, आता हे ΔT काय असेल आणि त्या पदार्थाचं सुरुवातीचं तापमान त्याला आपण T1 घेऊया, हे तापमान आहे 20 अंश सेल्सिअस. त्यानंतर त्या पदार्थाला काही कालावधीपर्यंत आपण उष्णता दिलेली आहे आणि त्या पदार्थाच्या तापमानामध्ये आता वाढ झालेली आहे. तापमानातील वाढ आपण T2 अशी गृहीत धरूया. तापमानातील वाढ आहे 60 अंश सेल्सिअस. तर या ठिकाणी ΔT कसं काढता येईल आपल्याला, ΔT म्हणजे तापमानामध्ये झालेली वाढ, म्हणजेच काय असेल की या ठिकाणी T2 - T1 असेल. T2 काय असेल, 60 अंश सेल्सिअस. T1 किती आहे, 20 अंश सेल्सिअस आहे. तर या ठिकाणी तापमानामध्ये झालेली वाढ किती असेल, तर 40 अंश सेल्सिअस असेल. हे आलं आपलं ΔT. म्हणजे या ठिकाणी तापमानात झालेली वाढ आपल्याला काढत असताना सुरुवातीचं तापमान आणि अंतिम तापमान यांची आपल्याला नोंदी ठेवणं गरजेचे आहे, आणि त्यानुसार अंतिम तापमानामधून हे सुरुवातीचं तापमान आपल्याला वजा करायचं आहे. त्यानुसार आपल्याला ह्या तापमानामध्ये झालेली वाढ आपल्याला समजेल आणि ते आपण ΔT या चिन्हाने आपण दाखवत असतो. त्यानुसार पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता MC ΔT. ΔT या ठिकाणी तापमानामध्ये झालेली वाढ. त्यानंतर ही झाली पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता काढण्यासाठीचं सूत्र. आता बऱ्याच वेळेस एखादा पदार्थ आपली उष्णता गमावत असतो, तर त्यावेळेस त्या पदार्थाने गमावलेली उष्णता शोधण्यासाठी आपण सूत्र वापरतो. हेच सूत्र आहे, थोडा बदल होईल काय बघा. तर पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता जर C असेल आणि त्या पदार्थाचे वस्तुमान जर M असेल आणि त्या पदार्थाचं तापमान ΔTने कमी केले असल्यास,
या ठिकाणी डेल्टा टीने वाढलेलं होतं. डेल्टा टीने त्या पदार्थाचं तापमान जर कमी झाली असेल तर त्या पदार्थाने गमावलेली उष्णता ही आपण पुढील सूत्राने मिळवता येऊ शकते. तर पदार्थाने गमावलेली उष्णता एम सी डेल्टा टी तेच सूत्र आहे. या ठिकाणी देखील तेच सूत्र आहे, एम सी डेल्टा टी. फक्त या ठिकाणी तापमानात झालेली वाढ आहे, इथं तापमानामध्ये झालेली घट आहे. एम सी डेल्टा टी एकच सूत्र आहे. केवळ आपल्याला त्या उदाहरणामध्ये काय शोधायला सांगितलेले आहे त्यानुसार आपण योग्य ते गोष्ट वापरायची, म्हणजे तापमानामध्ये झालेली वाढ शोधायची आहे का घट शोधायची आहे, त्यानुसार आपल्याला हे उदाहरण सोडवायला सोपं जाईल. त्यानंतर मित्रांनो जाऊया पुढील मुद्द्याकडे. पुढील मुद्दा समजून घेण्याअगोदर तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. तुम्हा सर्वांचा अभ्यास चांगल्या प्रकारे सुरू झालाच असेल आणि तुम्ही यावर्षी महाराष्ट्र स्टेट बोर्ड इयत्ता 9वी ते 12वीचे विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. अन अकॅडमीवर आजवर आपण देशपांडे हा माझा कोड वापरून अन अकॅडमीच्या कोणत्याही पेड सबस्क्रिप्शनवर पूर्ण 10% डिस्काउंट मिळवता येत होता, परंतु आता अन अकॅडमीच्या स्पेशल प्राइस वीक मध्ये तुम्हाला अजून 10% एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल, म्हणजेच एकूण 20% डिस्काउंट मिळेल. यामध्ये 12 महिन्यांच्या सबस्क्रिप्शनवर पूर्ण 2280 व 24 महिन्यांच्या सबस्क्रिप्शनवर 3800 रुपयाची बचत होत आहे. ही ऑफर केवळ 24 सप्टेंबर पर्यंतच आहे. यातील सर्व बॅचेस स्पेशली तुमच्या अभ्यासाच्या पूर्ण प्रिपरेशन साठी बनवलेले आहेत. अन अकॅडमीच्या प्लस सबस्क्रिप्शन मध्ये तुम्ही लाईव्ह इंटरॅक्टिव्ह क्लासेस अटेंड करू शकता, जेथे तुमच्या शंकांचे पूर्ण समाधान होईल. भारतातील टॉप एज्युकेटर्सच्या बॅचेसमध्ये तुम्ही सहभाग नोंदवू शकता, ज्यामुळे तुमचा पूर्ण सिलेबस एका स्ट्रक्चर्ड वेमध्ये पूर्ण होण्यास मदत होईल. तुम्ही दररोज लाईव्ह क्विझेसमध्ये भाग घेऊ शकता व नंतर त्याचे डिटेल्ड सोल्युशन्स तसेच ऑल इंडिया रँक ही माहीत करून घेऊ शकता. प्रत्येक क्लासनंतर PDF स्वरूपामध्ये तुम्हाला स्टडी मटेरियलही मिळेल, ज्यामुळे तुम्ही रोज कधीही अभ्यास करू शकता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र स्टेट बोर्ड वर्ग 9 ते 12 या वर्गामध्ये तुम्ही शिकत असाल तर अन अकॅडमीचे पेड सबस्क्रिप्शन घेण्याची ही संधी सोडू नका. या संबंधीच्या सर्व लिंक्स मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. अन अकॅडमीच्या कोणत्याही पेड सबस्क्रिप्शनवर पूर्ण 10% डिस्काउंट मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिसणारा हा कोड देशपांडे म्हणजेच DESHPANDE हा कोड यूज करा व एनरोल करा. तर विद्यार्थी मित्रांनो आजच अन अकॅडमीचे ॲप डाउनलोड करा व आपल्या अभ्यासाला नवी दिशा द्या. त्यानंतर या पुढील मुद्दा आहे तो म्हणजे उष्णतेची देवाणघेवाण. तर या ठिकाणी लक्षामध्ये असू द्या की उष्ण व थंड वस्तूमध्ये उष्णतेची देवाणघेवाण झाल्यास काय होईल, तर उष्ण वस्तूचे तापमान कमी होते व थंड वस्तूचे तापमान हे वाढत जाते. साधी गोष्ट मित्रांनो, या ठिकाणी जर समजा आपण उष्ण वस्तू आणि त्यानंतर थंड वस्तू हे जर एकमेकांच्या जवळ आपण ठेवलेले असतील तर उष्ण वस्तू आपलं तापमान गमावते आणि गमावलेले तापमान किंवा गमावलेली उष्णता हे कुठे जाते, तरी जाते थंड वस्तूकडे. त्यामुळे थंड वस्तू आपले तापमान वाढवते आणि उष्ण वस्तू आपले तापमान किंवा आपली उष्णता ही गमावत असते. आता ही प्रक्रिया किती कालावधीपर्यंत सुरू राहते, तर जोपर्यंत दोन्ही वस्तूंचे तापमान सारखे होत नाही तोपर्यंत हा तापमानामधील बदल सतत होत राहतो. आणि या क्रियेत गरम वस्तू आपली उष्णता गमावते तर थंड वस्तू उष्णता ग्रहण करत असते. दोन्ही वस्तू फक्त एकमेकांमध्ये उष्णतेची देवाणघेवाण करू शकतील अशा स्थितीमध्ये ठेवल्यास, म्हणजेच जर दोन्ही वस्तूंची प्रणाली म्हणजेच सिस्टीम हे वातावरणापासून वेगळी केल्यास आता वेगळी कशी करता येईल, म्हणजेच या दोन्ही वस्तू उष्णता रोधक पेटीमध्ये जर आपण ठेवल्या असतील तर पेटीत बाहेरून उष्णता आतही येणार नाही किंवा बाहेरही जाणार नाही. अशा स्थितीमध्ये आपणास खालील तत्त्व मिळते. ते तत्त्व म्हणजे कोणते, तर उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता. उष्ण वस्तू आपली उष्णता गमावेल आणि जेवढी उष्णता या उष्ण वस्तूने गमावलेली आहे तेवढीच उष्णता ही थंड वस्तू स्वीकारेल किंवा ग्रहण करेल. त्यामुळे या ठिकाणी उष्णता विनिमयाचे तत्त्व आपल्याला मिळते. ते म्हणजे उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता बरोबर थंड वस्तूने ग्रहण केलेली उष्णता. तर यालाच म्हणायचं आहे उष्णता विनिमयाचे तत्त्व. हे केव्हा काम करेल, ज्यावेळेस हे दोन्ही वस्तू वातावरणापासून आपण अलिप्त ठेवलेले असतील तरच हे उष्णता विनिमयाचं तत्त्व या ठिकाणी कार्य करतं. विद्यार्थी मित्रांनो कॅलरी मॅपीची माहिती आपण इयत्ता 8वीमध्ये मागील इयत्तेमध्ये घेतलेली आहे आणि आपल्याला माहीत आहे की एखाद्या वस्तूमधील तापमान मोजण्यासाठी आपण तापमापी या उपकरणाचा वापर करत असतो आणि वस्तूमधील उष्णता मोजण्यासाठी आपण या अशा प्रकारच्या कॅलरी मापीचा वापर आपण करत असतो.
आता या उपकरणाद्वारे एखाद्या रासायनिक किंवा भौतिक प्रक्रियेमध्ये बाहेर पडणाऱ्या किंवा शोषून घेतल्या जाणाऱ्या उष्णतेचं मापन आपण करू शकतो. या ठिकाणी आकृतीमध्ये दाखवलेली ही कॅलरी मापी आहे आणि या कॅलरी मापीमध्ये सध्या थर्मास फ्लास्क प्रमाणेच आत व बाहेर अशी दोन भांडी असतात. तुम्ही आकृतीमध्ये पाहतात हे बाहेरील भांड आहे आणि हे झालं आतील भांड. तर थर्मास प्रमाणेच या ठिकाणी दोन भांडे आहेत, पहिलं भांडं बाहेरील व दुसरे भांडे म्हणजे आतील भांडे असतात आणि या दोन्ही भांड्यांच्या मध्ये हवेची या प्रकारे अशी पोकळी असते आणि या हवेच्या पोकळीमुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूतील उष्णता ही आतून बाहेर जाऊ शकत नाही किंवा बाहेरील उष्णता ही आत देखील येऊ शकत नाही. म्हणजेच आतील भांडे व त्यातील वस्तू सभोवतालपासून औष्णिकदृष्ट्या अलिप्त ठेवल्या जातात या हवेतील या पोकळीमुळे. आणि भांडे तांब्याचेच असते, हे जे आतील भांडे आहे हे तांब्यापासूनच बनलेलं असतं आणि यामध्ये तापमान मोजण्यासाठी एक तापमापी असते व यातील द्रव ढवळण्यासाठी एक ढवळण्याची कांडी देखील त्यामध्ये ठेवलेली असते. आता कॅलरी मापीमध्ये एका स्थिर तापमानाचे पाणी ठेवलेले असते. म्हणजेच कॅलरी मापीमध्ये पाण्याचे व आतील भांड्याचे तापमान हे समानच असते आणि ज्यावेळेस यामध्ये आपण एखादी उष्ण वस्तू टाकू या पाण्यामध्ये त्यावेळेस ती वस्तू पाणी व आतील भांडे यांच्यामध्ये आता उष्णतेची देवाणघेवाण सुरू होईल आणि देवाणघेवाण किती कालावधीपर्यंत चालू राहील जोपर्यंत ही मध्ये टाकलेली उष्ण वस्तू त्यानंतर कॅलरी मापीमधील हे भांडे व त्यातील हे पाणी हे तिघांचंही तापमान एकसारखं होत नाही तोपर्यंत हे उष्णता विनिमय सारखं सुरू राहतं. म्हणजेच या उष्ण वस्तूच्या उष्णतेमध्ये घट होईल व कॅलरी मापीतील हे भांडे व पाणी ही उष्णता शोषून घ्यायला सुरुवात करतील. आता याचप्रमाणे जर आपण कॅलरी मापीमध्ये उष्ण वस्तूच्या ऐवजी जर एखादी थंड वस्तू टाकली तर काय होईल, तर ती वस्तू पाण्यामधून उष्णता ग्रहण करेल व तिचे तापमान वाढेल आणि यामुळं पाण्यातील व कॅलरी मापीमधील उष्णता हळूहळू कमी होईल. ह्याचे कारण म्हणजे या कॅलरी मापीमध्ये जी आपण थंड वस्तू टाकलेली आहे ती थंड वस्तू ह्या पाण्याचे व कॅलरी मापीतील या भांड्याचे आता तापमान शोषून घेत आहे. परत ही कधीपर्यंत शोषून घेतलं जाईल, जोपर्यंत या तिन्ही घटकांचं म्हणजे कॅलरी मापीमध्ये टाकलेली थंड वस्तू, कॅलरी मापीमधील पाणी व आतील भांडे ह्या तिघांचेही तापमान समान होत नाही तोपर्यंत ऊर्जेचं हस्तांतरण किंवा या उष्णतेचं हस्तांतरण सुरू राहील. तर या ठिकाणी आपण चर्चा केलेली आहे की उष्ण वस्तू उष्णता गमावते व कॅलरी मापीतील भांडे म्हणजेच कॅलरी मापी आणि कॅलरी मापीमधील पाणी उष्णता ग्रहण करते. मग या ठिकाणी आपण ह्या उष्ण वस्तूने किती उष्णता गमावलेली आहे ते आपण या सूत्राने काढू शकतो. म्हणून उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता बरोबर कॅलरी मापीतील पाण्याने ग्रहण केलेली उष्णता अधिक कॅलरी मापीतील त्या भांड्याने किंवा स्वतः कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता ह्या दोन्ही घटकांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला उष्ण वस्तूने किती उष्णता गमावलेली आहे हे आपल्याला शोधता येईल. त्यासाठी सर्वात अगोदर या उष्ण स्थायू वस्तूने किती उष्णता गमावलेली आहे हे शोधावं लागेल. त्यासाठी परत सूत्र आहे. तर या स्थायूने किंवा उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता त्याला आपण नाव देऊया क्यू. हे कसं शोधता येईल, तर त्या स्थायूचं किंवा त्या उष्ण वस्तूचे वस्तुमान म्हणजे यम गुणिले त्या स्थायूची विशिष्ट उष्मधारकता म्हणजेच स्मॉल सी व त्या स्थायू वस्तूच्या तापमानात झालेली घट त्याला आपण डेल्टा टी म्हणूया. आता हे तापमानात झालेली घट कशी काढायची त्याविषयी आपण चर्चा केलेली अगोदर. त्यानंतर आता पाण्याने कॅलरी मापीमधील या पाण्याने ग्रहण केलेली उष्णता आपल्याला काढायचे त्याला आपण नाव दिले क्यू वन. तर पाण्याचे वस्तुमान म्हणजेच यम पाण्याची विशिष्ट उष्माधारकता स्मॉल सी व त्या पाण्याच्या तापमानात झालेली वाढ याला आपण परत डेल्टा टी घेऊया. त्यानंतर शेवटचा मुद्दा कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता त्याला आपण क्यू टू देऊया. तर यानुसार कॅलरी मापीचे वस्तुमान म्हणजेच एम गुणिले कॅलरी मापीच्या द्रव्याची विशिष्ट उष्माधारकता स्मॉल सी गुणिले डेल्टा टी म्हणजेच तापमानात झालेली वाढ. तर या ठिकाणी हे सर्व सूत्र आपण एकत्र करत आहोत. म्हणजेच या ठिकाणी उष्ण वस्तूने गमावलेली उष्णता काय क्यू आहे. त्यानंतर कॅलरी मापीतील या पाण्याने ग्रहण केलेली उष्णता किती आहे त्याला आपण क्यू वन असं नाव दिलं आहे. आणि कॅलरी मापीने ग्रहण केलेली उष्णता किती असेल क्यू टू असेल. तर यानुसार आपण एक सूत्र तयार करू शकतो आपण. तर क्यू बरोबर क्यू वन अधिक क्यू टू. तर या सूत्राच्या साह्याने आपण एखाद्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता
किती आहे ते आपण शोधू शकतो। तर या ठिकाणी कॅलरी मापीमधील द्रव पाणी आहे, जर त्यामधील द्रव जर वेगळा असेल तर त्याची विशिष्ट उष्मधारकता आपल्याला उदाहरणामध्ये दिली जाईल, ती आपल्याला वापरायची आहे। त्यानंतर कॅलरी मापीमधील आतील जे भांड आहे हे तांब्यापासून बनलेलं असतं, तर त्याची विशिष्ट उष्माधारकता तुम्हाला उदाहरणामध्ये दिली जाईल। त्यानुसार आपल्याला या ठिकाणी सूत्र मिळतं क्यू बरोबर क्यू वन अधिक क्यू टू। तर या सूत्राच्या मदतीने आपण एखाद्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता आपण शोधू शकतो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता म्हणजे काय, त्याची मापन कसे केले जाते याची पूर्ण आपण माहिती घेतलेली आहे। त्यानंतर या पाठावरील आधारित जी शाब्दिक उदाहरणे आहेत त्या शाब्दिक उदाहरणासाठी आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत। त्यानंतर अशाच प्रकारचे व्हिडिओज, विज्ञानविषयक व्हिडिओज मिळवण्यासाठी व शैक्षणिक अपडेट मिळवण्यासाठी आपल्या डिजिटल विज्ञान या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।